चंद्रपूर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी आदिवासी आरक्षण कृती समितीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाला आदिवासीमध्ये सामील करण्यात येऊ नये या मुख्य मागणीला घेऊन या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधवांसह विविध आदिवासी संघटनांचा या मोर्चात सहभाग होता. चंद्रपूर शहरात सोमवारी आदिवासी आरक्षण कृती समितीनं भव्य मोर्चा काढत समाजाच्या आदिवासीमध्ये सामील करण्याच्या मागणीचा तीव्र विरोध केला. मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्यावर धनगर समाज देखील आरक्षणाच्या मागणीला घेऊन आक्रमक झालाय. आदिवासी समाजात सामील करण्यात यावा या मागणीला घेऊन धनगर समाजानं आंदोलने सुरू केली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाज ही मागणी करत आहे. यासाठी आजवर अनेक प्रकारची आंदोलने सुद्धा झाली, पण प्रत्येक वेळी केवळ आश्वासनच मिळालं. त्यामुळे धनगर समाजानं आता या मागणीवर उचित निर्णय व्हावा म्हणून आक्रमक पवित्रा घेतला आहे. पण आदिवासी आरक्षण कृती समितीचा या मागणीला विरोध आहे. शासनानं आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण द्यावं अशी आदिवासी आरक्षण कृती समितीची मागणी आहे. आणि याच मागणीला घेऊन समितीनं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जंगम यलगार महामोर्चा असं नाव असलेल्या तसंच विविध आदिवासी संघटनांचा सहभाग असलेल्या या मोर्चाचा प्रारंभ महाकाली मंदिरापासून झाला. शहराच्या मार्गानं जोरदार घोषणाबाजी आणि समाज बांधवांच्या लक्षणीय उपस्थितीत निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर मोर्चेकरांच्या एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. यामध्ये धनगर समाजाला आदिवासींमध्ये सामील करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसह चंद्रपूर जिल्ह्याला अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करत पेसा कायदा लागू करण्यात यावा या मागणीचा समावेश आहे. यावर उचित निर्णय झाला नाही तर भविष्यात यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी दिला गेला. याविषयी आदिवासी आरक्षण कृती समितीचे उपाध्यक्ष प्रमोद बोरीकर यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात. संपूर्ण आदिवासी संघटनेच्या वतीने हा या ठिकाणी एक जंगो एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे. याचे सगळ्यात पहिली एक मोठी मागणी ही आमची का अलीकडल्या काळामध्ये धनगर समाज फार मोठ्या आक्रमक रूपामध्ये आंदोलन करत आहे आणि शासनावर प्रशासनावर राजकीय लोकांवर ते दबाव आणत आहे. आणि त्यांची मागणी अशी आहे का आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. पण आमची अशी मागणी आहे का धनगर समाज जर आरक्षण मागत असेल त्यांना तुम्ही द्या. आम्ही शासनाला मागणी आहे आमची, तुम्ही त्याला द्या. परंतु आता टाटा इन्स्टिट्यूटनं एक अहवाल सादर केला आणि त्यांची संस्कृती आमची संस्कृती एक जुळत नसल्यामुळे ते आदिवासीमध्ये मोडत नाही असा अहवालसुद्धा आलेला आहे. म्हणून धनगरांची संस्कृती आणि बाकी लोकांची संस्कृती या खऱ्या आदिवासीमध्ये मोडत नसल्यामुळे त्यांना वेगळा कुठला आरक्षण देत असेल शासन आमची काही हे नाही. परंतु आमच्या आदिवासीमध्ये धनगरालाच नाही इतर कुठल्याही नवीन जमातीला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये हे आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि या मोर्चामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून ब्रह्मपुरी ते जीवतीपर्यंत सगळे लोक आले आहे आणि काही चंद्रपूर शहराच्या जवळचे जे वर्धा गडचिरोली इथून सुद्धा लोक आलेले आहे आणि ही यवतमाळमधून सुद्धा लोक आले आणि ही सुरुवात आहे. आणि हीच मागणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हा आंदोलन पेटणार आहे का आमच्या आदिवासीमध्ये कुठल्याच धनगर किंवा कुठल्याच नव्या जमातीला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये हे आमची